संत श्री सेवालाल महाराज जयंती। संत सेवालाल महाराज यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 आणि निधन 4 डिसेंबर 1806 झाला। हे बंजारा समाजाचे संत म्हणून ओळखले जायचे। नाईक कुळातील या भीमा नाईक यांचे ते चिरंजीव होते। वडील एवढे श्रीमंत होते की 7 पिढी बसून आरामात जेवण करतील। मात्र रूढी आणि परंपरा यांच्याने मागे असलेला बंजारा समाज आपण पुढे न्यावा अशी आस सद्गुरू श्री सेवालाल महाराज यांच्या मनात आली। म्हणूनच लहानपणापासूनच संतांच्या गोष्टी, वीरांच्या कथा तो आपल्या आई धर्मली माता यांच्याकडून ऐकू लागला। सिंधू संस्कृती ही भारताची सर्वात सुसंस्कृत आणि प्राचीन संस्कृती मानली जाते। गोर बंजारा ही या संस्कृतीशी संबंधित एक संस्कृती आहे आणि हा गोर बंजारा समाज खरोखरच संपूर्ण जगात पूर्ण आहे आणि वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते। जसे महाराष्ट्रातील बंजारा, कर्नाटकमधील लामणी, आंध्रमधील तल्लाडा, पंजाबमधील बाजीगर, उत्तर प्रदेशमधील नाईक असा समाज आणि बाह्य जगातील राणी। या समाजाच्या पूर्वीच्या काळात बौद्ध आणि महावीर हे पीथगौर नावाच्या गौधर्माचे पहिले संस्थापक होते। यानंतर द गुरु नावाचा दुसरा धार्मिक नेता 11व्या शतकात झाला आहे। दुसऱ्या धार्मिक शिक्षकाने शिक्षण आणि मंत्र आणि समाजाला महत्त्व दिले। त्या मंत्र गोर बोलीमध्ये शिकच, शिकवाच, शिखेराज, धडावच, शिखाजेरी, सचपोल्ली, घ्यान पोल्ली याचा अर्थ असा आहे की समाज शिक्षण प्राप्त करून आपला समाज शिकवितो, त्याचबरोबर समाजाला राजचा गौरव मिळू शकेल। पीठगौर यांनी चंद्रगुप्त मौर्य, हर्षवर्धन सारख्या महान विराट राजाला जन्म दिला। त्याचप्रकारे दगुरूंच्या कल्पनांनी आला उदाल, राजा गोपीचंद यासारखे महान योद्धा तयार केले। 12व्या शतकापासून ते 17व्या शतकापर्यंत गौर बंजारामध्ये खूप मोठे योद्धा बनले। महाराणा प्रतापचा सेनापती जयमल फतिहा आणि राजा रतन सिंगचा सरसेनापती आणि राणी रूपमतीचा भाऊ गोर बंजारा गौरा बादल। 12 शताब्दीपासून तर 17 शताब्दी शतकातील गौर हे बंजारा समाज उत्तरेकडील लखीशस बंजारा आणि दक्षिणेकडील जंगी, भंगी, उकियस आणि मध्य भारतीचे भगंदरस वडतिया हे मोठे व्यापारी होते। बंजारा समाज हे सर्व व्यापारी भारतातील बड्या राज्यांना आणि सम्राटांना रसद म्हणजेच अन्नधान्य पुरवत असत। पण सर्वसामान्यांची चिंता ही गौर बंजारा समाजातील संत सेवालाल महाराजांची होती। म्हणूनच त्यांनी सर्वसामान्यांच्या सेवेसाठी व त्यांच्या कल्याणकारी विचारांची स्थापना केली आणि त्याच महान सद्गुरू, समाजसुधारक, क्रांतिकारक, अर्थशास्त्रज्ञ, आयुर्वेद आणि बहुजन कोर गोर संत संत सेवालाल यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यातील गुठी तालुक्यातील गोलालडोड्डी गावात झाला। आता ते गाव सेवागड या नावाने ओळखले जाते। भौगोलिक आणि ऐतिहासिक माहितीमुळे गोर बंजारा समाज मुख्यतः राज्याच्या सीमेवर होता। त्यांना या परिस्थितीचा फायदा व्यवसायात मिळायचा आणि त्याच गोष्टीच्या दृष्टिकोनातून तो फायदेशीरही झाला। धन्यवाद। जय सेवालाल।